सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा, अडीअडचणीच्या वेळी आपल्या खिशात हात घालून दुसऱ्यांची मदत करणारा म्हणून कोलगाव पंचक्रोशीतच नाही तर सावंतवाडी तालुक्यात प्रसिद्ध असलेला सामाजिक कार्यकर्ता श्री महेश सारंग यांचा वाढदिवस आज होत आहे। या पार्श्वभूमीवर त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनपटाचा घेतलेला हा आढावा। कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघात जाऊन महेश सारंग हे नाव सांगितल्यानंतर कोणाकडून काही मदत मिळाली नाही किंवा जाणाऱ्या व्यक्तीला सहकार्य झाले नाही असे घडले तर नवलच। सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा तळागाळातील लोकांसाठी झटणाऱ्या सावंतवाडी भाजपाचे तालुकाध्यक्ष महेश सारंग यांचा राजकीय आणि सामाजिक जीवनातील प्रवास सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रेरणा देणारा आहे। महेश यांच्या घराण्याला तसा राजकीय वारसा नाही, मात्र आई वृंदा सारंग या अपघाताने शिवसेनेच्या माध्यमातून राजकारणात आल्या। यानंतर त्यांनी आपल्या सामाजिक कामाने कधी मागे वळून पाहिलेच नाही। हाच सामाजिक वारसा घेऊन महेश पुढे निघाले। काही झाले तरी सर्वसामान्य लोकांसाठी झटावे, त्यांच्या मदतीला धावून जावे आणि त्यातून ईश्वरी सेवा करावी असे ध्येय मनाशी बाळगून त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला आहे। महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना महेश यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला। प्रथम कोलगाव सरपंच म्हणून आपली समाजकारणात एंट्री मारली। एवढासा मुलगा काय करेल असा प्रश्न अनेकांना त्यावेळी पडला, मात्र महेश यांनी आपल्या कामाची छाप कायम ठेवली। त्यानंतर त्यांच्या गळ्यात पंचायत समिती सदस्य पदाची माळ पडली आणि त्यांच्या राजकीय जीवनाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली। या काळात त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना पंचायत समिती उपसभापतीपदी संधी मिळाली। या काळात त्यांनी अनेक कामे केली। कर्तबगारीमुळे ते तत्कालीन वरिष्ठ नेत्यांच्या गळ्यातील ताईत बनले। जिल्ह्यात सर्वात जास्त इंदिरा आवास घरकुलाचा लाभ आपल्या मतदारसंघातील लोकांना मिळवून दिला। त्याचबरोबर आंबोली चौकुळसह तालुक्यातील विजेपासून वंचित असलेल्या लोकांसाठी त्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केले। त्यामुळे त्यांच्यावर काँग्रेसमध्ये असताना पक्षांतर्गत कारवाईही झाली। त्यानंतर खचून न जाता पुन्हा एकदा सामाजिक काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना राजन तेली यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपात प्रवेश केला। त्या काळात त्यांनी भाजपात सुद्धा आपल्या सामाजिक कामात भरारी घेतली, मात्र त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना निसटता पराभव सहन करावा लागला। त्यामुळे त्यांना काही काळ अपयश पचवावे लागले। अपयशाने खचून न जाता त्यांनी आपले काम सुरूच ठेवले। त्यांची ही काम करण्याची तळमळ लक्षात घेऊन त्यांना पक्षाकडून थेट तालुकाध्यक्षपदी संधी देण्यात आली। आज ते आपल्या सोबत असलेल्या टीमला घेऊन पक्ष संघटना वाढवण्याचे काम करत आहेत। विशेष म्हणजे या सर्व प्रवासात मोठ्या प्रमाणात युवा कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहेत। त्यांच्या कामाची पद्धत चांगली असल्यामुळे ज्येष्ठ लोकसुद्धा महेश सारंग या व्यक्तीला तितक्याच आदरतेने पाहतात। या सर्व राजकीय परिस्थितीत श्री सारंग यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात आणि पंचक्रोशीत अनेक कामे करण्यात आली। यात रस्ते, वाड्या, घरकुले आदी सोबत ज्या ठिकाणी विजेची व्यवस्था नाही त्या ठिकाणी हायमास्ट आदी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केले। मुख्यतः माडखोल, कोलगाव, कारिवडे भागातील सर्व शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांनी दूध संघ स्थापन केला। या माध्यमातून तब्बल 350हून अधिक कुटुंबांना एकत्र आणत त्यांना रोजगार देण्याचे काम केले। या सर्व प्रवासात अनेक वेळा टीका होऊन सुद्धा श्री सारंग हे एकटेच चालत राहिले। आज त्यांचे भाजपाच्या माध्यमातून हात बळकट करण्यात आले आहे। त्यांच्या माध्यमातून तालुक्यात पक्ष संघटना मजबूत करण्यात येत आहे, त्यामुळे त्यांचा फायदा त्यांना नक्कीच होणार आहे। भाजपा सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग यांना वाढदिवसाच्या आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक महेश धुरी, सावंतवाडी भाजपा उपाध्यक्ष आणि सावंतवाडी तालुका भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच आणि तमाम कार्यकर्ते।